औषध निरीक्षक पदासाठी 22 मार्चला एमपीएससीची परीक्षा पार पडली। मात्र परीक्षा देणाऱ्या 40,000 जणांच्या मेहनतीवर एका लव्ह स्टोरीमुळे पाणी फिरले गेले। नंदुरबारमध्ये प्राथमिक शाळेचे शिक्षक असणारे अमृत पाटील यांनी मुलगी ऋतुजासाठी परीक्षेचा पेपर फोडला। परीक्षेच्या 2 दिवस आधी पेपर फोडण्यासाठी अमृत पाटील यांनी प्रवीण पाटील या नंदुरबारमधल्या कौटिल्य अकादमीच्या संचालकाची सुद्धा मदत घेतली। ऋतुजाच्या हाती लागलेला पेपर तिनं प्रेमापोटी गौरव पाटीलला सुद्धा दिला। ऋतुजा पास झाली, मात्र गौरवला अपयश आल्यामुळे या दोघांमध्ये मोठे वाद झाले आणि ऋतुजाशी ब्रेकअप झाल्यानंतर गौरव पाटीलने एमपीएससीमध्ये पेपरफुटीची तक्रार केली आणि पेपरफुटीचा पर्दाफाश झाला। आधी नीट, मग टीईटी आणि आता एमपीएससी यासारख्या पेपरफुटीच्या घटनांमुळे विद्यार्थ्यांनी आता कशावर विश्वास ठेवायचा आणि मेहनत करून पुढे जायचं स्वप्न पाहायचं तरी कसं, असे प्रश्न उपस्थित होत आहेत।